गोवा खूपच छान होतं. याच्या आधी मी 3दा-4दा गोव्याला आलेलो आणि 3-4 टाइम्स नॉर्थ गोव्यालाच गेलो. पण दिस इज माय फर्स्ट टाईम मी साऊथ गोव्यात आलेलो आहे आणि साऊथ गोव्याचा एक्सपिरियन्स फॅन्टॅब्युलस. आय रिअली एन्जॉयड द साऊथ गोवा, एस्पेशली द पोर्तुगल कॉलनी, फूड आणि साऊथ गोव्याचे क्लीन बीचेस, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी अँड ऑल द फूड. इतकं छान होतं, इतकं सुंदर होतं. आय रिअली एन्जॉयड. ऑल द मेंबर्स ऑफ माय फॅमिली रिअली एन्जॉयड द गोवा. काका, हाऊ वॉज युअर एक्सपिरियन्स इन गोवा? खूपच सुंदर एक्सपिरियन्स होता. आणि नॉर्थ गोव्यात जनरली लोक येतात, म्हणजे खास करून महाराष्ट्र किंवा गुजरातमधली लोक जे आहेत नॉर्थ प्रेफर करतात. पण आम्ही ठरवलं होतं की साऊथ गोवा एक्सप्लोर करायचं. आणि नुसतं गोवा म्हणजे नुसतं बीचेस नाहीत, तर जे एकदम असं घनदाट जंगल जे आहे वेस्टर्न घाटचं, तर ते आम्ही एक्सप्लोर करतो आहे. आणि शिवाय आम्ही आता तांबडेसुर्ला वगैरे जे सगळे मंदिरं वगैरे जे आहेत, मंगेशी म्हणा किंवा शांतादुर्गा म्हणा, तर ते देखील आम्ही एक्सप्लोर करणार आहोत. म्हणजे एन्जॉय तर आम्ही करतोच आहोत, वादच नाही. म्हणजे ख्रिसमस एन्जॉय करतो आहे, किंवा आता इथं आम्ही पणजीमध्ये फाउंटन हाऊस बघितलं, राईट, किंवा आता समोरच चर्चच्या इथं आनंद आम्ही घेतो आहे. पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा बाकीचं निसर्ग सौंदर्य, मंदिरं आणि बाकी आपली सगळी गोव्यातली संस्कृती जी आहे ती आमच्या पूर्ण फॅमिलीला, लहान मुलांना, मुलींना ते बघायला मिळावी, हा आमचा उद्देश आहे याच्या मागचा. पण ख्रिसमसमध्ये आत्ता जे आम्ही बघतोय ना, तर आता आम्ही फाउंटन हाऊस बघितलं, पोर्तुगीज क्वार्टर, त्याच्यानंतर इथं चर्चेस समोर उभे आहात. इथून आता आम्ही ओल्ड गोव्यात जाणार आणि सगळे चर्चेस वगैरे जे आहेत तेही बघणार आहोत. आणि ख्रिसमसच्या निमित्ताने आम्ही यांचं प्रार्थना कशी म्हणतात हे लोक, किंवा शांतता कशा तऱ्हेने पाळतायत ते आम्ही बघतो इथं. We are enjoying Goa for past 2-3 days and celebrating the Christmas here now. Today we went to most of the churches here, like the Basilica of Bom Jesus and the Cathedral Church. Now we are visiting this Panjim Church, and now they are showing they are doing the exposition of the body of Saint Francis Xavier as well. So we saw that as well. That was I think once in a lifetime opportunity. So we definitely enjoyed that. There was a good vibe, a good market, Christmas market there, and lots of festivities. Seeing all the stars in the houses, the decoration in the houses, it is really amazing to see a different side of Christmas over here. So we are enjoying the part over here. हम 5-6 मंथ से गोवा में रह रहे हैं एंड जो क्रिसमस का सीज़न है यहाँ पे सो फैब्यूलस. लाइक वी एक्सप्लोर्ड सो मैनी प्लेसेस फॉर टाइमिंग नाउ. यस्टरडे नाइट वी वेंट टू द चर्च जहाँ पे लाइक जो फेस्ट था एंड द वाइब्स आर सो गुड. इट्स सो डिवाइन. आफ्टर दैट वी वेंट टू द बीचेस. वी एक्सप्लोर्ड सो मैनी बीचेस देयर. Yeah, from the past 6 months.